नमस्कार, मी डॉक्टर ईशा सादर करतीये स्वरचित लेखाचे अभिवाचन. लेखाचे नाव आहे माझी वारी माझी पंढरी. वारी, पंढरी, विठ्ठल असं म्हटलं की माझ्या डोळ्यांसमोर तरळतात 2015-16 ही 2 वर्षे. मी MD पूर्ण करून नाशिकमध्ये माझी प्रॅक्टिस करत होते. नाशिकमधील आमचा वैद्यमित्रांचा समूह दरवर्षी निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीला त्र्यंबकेश्वरी जात असे. त्र्यंबकला निवृत्तीनाथ महाराज समाधी मंदिर येथूनही पालखी आणि वारी पंढरपुराकरिता निघते. आम्ही त्र्यंबक वारीच्या वाटेवर ह्या वारीतील वारकऱ्यांना आरोग्य स्वयंसेवा देत असू. त्यांना तपासून गोळ्या औषधे देणे, चालून थकलेल्या वारकऱ्यांना दुखत खुपत असेल तर त्वरित बरे वाटावे म्हणून आयुर्वेदातील अग्निकर्म, विद्धकर्म, मर्मचिकित्सा इत्यादी करणे असे दिवसभर चालत असे. ही अर्थातच एक सेवा म्हणूनच निःशुल्क कार्य चाले. एकदा मी एका आजींचे पायाचे अग्निकर्म करण्यासाठी सुरुवातीला त्यांचे पाय स्वच्छ केले. मग स्पिरिट स्वॅबने ती जागा निर्जंतुक केली. नंतर प्रोसिजर केली. तिच्या पायांना हात लावून मी स्वच्छ करत असताना तिला फार अवघडल्यासारखे झाले होते. नंतर थोड्या वेळातच आजीचे पायाचे दुखणे जणू गायबच झाले. आजीला फार भरून आले. तिने मला भरल्या डोळ्यांनी पाठीवर हात फिरवीत, पोरी लई भलं होईल ग तुझं, असा आशीर्वाद दिला. पोरी, आम्ही वारीला चाललो विठ्ठलाला भेटाया, पण खरा विठ्ठल तुलाच इथं येऊन भेटल पा. यावर मी उत्तरले, आजी अहो भेटेल नाही, भेटला की आत्ता तुमच्या रूपानं. तुम्ही आता जो आशीर्वाद दिला तो तुमच्या आतील विठ्ठलानेच नाही का. अशा अनेक विठ्ठलांचे काळे सावळे पाय धुवत, त्यांना वेदनामुक्त करत, त्यांचे जिव्हाळ्याचे हात पाठीवर फिरवून घेऊन आम्ही संध्याकाळी फार उशिरा त्र्यंबकला निवृत्तीनाथ मंदिराकडे जात असू. बऱ्याच वेळा मंदिर बंद झालेले असे आणि पालखीचे दर्शन तर आम्हाला होतच नसे. पण तरीही एका अनामिक आंतरिक ऊर्जेने मन भारून जात असे. संध्याकाळच्या त्या अस्ताला जाणाऱ्या सूर्याचा कर्मयोग पाहून आपल्या कर्माचा दर्प कधीच विरघळून जात असे. आजही मी त्या त्र्यंबकेश्वराच्या वाटेवर गेले की त्या सावळ्या मेघातून पाझरणारी किरणे माझ्या मनातल्या विठ्ठलाचे मला दर्शन करवून देतात. चालणाऱ्या वारीमध्ये दिंड्या पताका घेऊन चालणाऱ्या त्या वैष्णवांच्या मेळ्यांमध्ये माझ्या मनातला विठ्ठल तिथेच रेंगाळतोय अजूनही, त्या त्र्यंबकच्या आरोग्य सेवा केंद्रात. हीच माझी वारी, हीच माझी पंढरी, इथेच नांदतो माझा सावळा श्रीहरी.